दादा काय ग भाऊ बी येता मम्मी काय करू माझा गिफ्ट कसला गिफ्ट माझो 3 कॅमेराचो आयफोन कॅमेराचो आहे तो मग नाही देऊचे जा काय बापाशी दाखवतलोय या काय नको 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 तुका काय तो देते मी 3 कॅमेराचो मोबाईल ऐकताच काय दाखवू नको दाखवतलोय नाही दिलंस तर नको नको मी देते तुका बाबा बहीण ना माझी ए माझं गिफ्ट आणलं कसला तो 3 कॅमेराचा फोन 3 कॅमेराचो फोन आणलाय नशीब सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळते भाऊराया हळू. वेड्या बहिणीची वेडी ही माया सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळते भाऊराया वेड्या बहिणीची वेडी ही माया अगो वेड्या बहिणीची वेडी ही माया चल जाय होय पडू नको हा. इथे मी गेलाय का एवढी दांडल का तुका मी गेले का भाऊ दादा माका होय आता गिफ्ट दिले ह्या काय ह्यो 3 डोळ्याचो फोन